मेट्रो न्यूजच्या ताज्या अपडेट्ससाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. संगमनेर न्यायालयामध्ये इंदोरीकर महाराजांच्या प्रकरणाची सुनावणी पार पडली आहे. प्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराजांनी पुत्रप्राप्तीसाठी केलेल्या विधानावरून इंदोरीकर महाराजांवर संगमनेर न्यायालयात गुन्हा दाखल झाल्यानंतर संगमनेर सत्र न्यायालयात आज इंदोरीकर महाराजांची सुनावणी होती. अनिस कार्यकर्त्या रंजना गवांदे यांनी बाजू मांडण्यासाठी कोर्टात अर्ज दाखल केला होता. मात्र कोर्टाने हुकूम केला आहे की वैयक्तिक पक्षकाराला बाजू मांडता येत नाही. सरकारी वकिलामार्फतच बाजू मांडता येते किंवा सरकारी वकिलाला मदत करता येते अशी माहिती कोर्टाकडून आली आहे. तसेच इंदोरीकर महाराजांचे वकील धुमाळ यांनी ही माहिती दिली आहे आणि पुढील सुनावणी 28 ऑक्टोबर रोजी होणार असल्याचंही सांगितलंय. थोडंसं मी सांगितलं होतं की खाजगी पक्षकाराला किंवा जी ॲग्रीड म्हणतो किंवा व्हिक्टिम पार्टीला इंडिपेंडंट स्वतंत्रपणे हस्तक्षेप करता येत नाही. तर 301 जो कलम आहे CRPC चा त्याच्याखाली सरकारी वकिलाला मदत फक्त सरकारी वकिलाला मदत करता येते अशी टू द पब्लिक प्रोसेस. त्याचप्रमाणे कोर्टाने आज हुकूम केला आहे की त्यांना जर द्यायचं असेल तर सरकारी वकिलाच्या वकिलाला असिस्ट करण्यात यावा आणि त्यांना रिटर्न आर्ग्युमेंट नोट्स किंवा रिटर्न आर्ग्युमेंट देण्याची फक्त संधी देण्यात आली. एवढंच अर्ज त्यांचा अलाउड केला आहे आणि इंडिपेंडंट वैयक्तिक त्यांना बाजू मांडायची संधी देते. यामुळे काहीच नाही, काही कारण नाही. कायद्याचे मुद्दे आहेत, कायद्याच्या मुद्द्यावरच होणार आहे. हे काही ते अजून केस चालणार नाही. फक्त प्रश्न असा आहे की आता हे जे आम्ही मुद्दे उपस्थित केले सरकारी वकीलही त्याला हरकत घेणार होते. अजून जर काय त्यांचे ॲडिशनल जर मुद्दे असतील तर ते फक्त सरकारी वकिलांमार्फत दाखल करणार आहे. बाकी तर दुसरं त्यांना काही फरक नाही. सरकार इंदोरीकर महाराजांच्या याच्यात अडचणीत वाढ नसते याचा काही प्रश्नच नाही. वैयक्तिक ज्यावेळेस एखादी गोष्ट बांधायची असते खाजगी वकिलाला तर त्यांना अलाउड केलं असं तर झालं असं असं. त्यामुळं इथं कुणाल्या प्रकारे सरकारी वकिलाला फक्त त्यांना असिस्ट करायचं आहे. आता इंदोरीकर महाराज 28 ऑक्टोबरला स्वतः कोर्टात हजर राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.